नमस्कार, राधाकृष्ण किचन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आपण बघूया गॉट मिल्किंग आणि बकरीचं दूध कसे काढायचं आहे ते। तर चला मग सुरू करूया दूध काढायला। पटापट इकडं हॅलो करा। आणि आता दूध काढायला सुरुवात करूया। पण बकरीचा पाय जोपर्यंत आपण गुडघ्यामध्ये दाबून ठेवत नाही तोपर्यंत दूध ती काढू देत नाही नीट। तर आता ओरिजिनल आवाज आहे का बकरीच्या दुधाचा आवाज दूध काढण्याचा। जवळ आता हिचं दूध काढून होत आलेलं आहे आणि आता हिच्या पिल्लांना पण दूध पिण्यासाठी सोडूया आणि त्यानंतर दुसरं बकरीचं दूध काढूया।
त्या बकरांना दूध पिण्यासाठी सोडून दिलं. आता हिचं दूध काढूया. पण ही ना लगेच जेव्हा पण दूध काढायला लागलो ती बघत राहते की दूध किती काढतायत. तिला एक जण मुंडकं धरून एक जणाला उभं राहावंच लागतं. तरी पण खूप पाय नाचत होती. तरी पण आम्ही दूध काढतो थोडंसं. आणि आता हिचं पण दूध काढूया. तिचं काढल्यानंतर, कारण आम्ही जास्त दूध काढत नाही बकरींचं, पिल्लांसाठी ठेवतो. बस थोडं थोडं तांब्याभर दूध काढतो. आणि आपण कवा असतात कारण पिल्लांसाठी दूध चोरून ठेवतात. आणि हिला जर असं लगेच दूध काढून घेऊया फटाफट. आणि खूप सुटण्याचा प्रयत्न करते, पाय ओढून घेण्याचा. जमून बसावं लागतं ना, ते आपल्यालाच पाडून देत. आता दोन्ही बकऱ्याचं दूध तर मी काढून घेतले. पहिले एकीचं काढलं होतं आणि आता यांच्या पिल्लांना पण मोकळं करून देऊया दूध पिण्यासाठी. कारण यांची पिल्लं थोडं मोठे आहेत त्यामुळं. आणि आता ही आमची चौथी बकरी. थोडंसं दूध लावून घेते हिला, म्हणजे पटापटा दूध काढता येईल. बरोबर येते.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण पुन्हा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तोपर्यंत राधे राधे.